ओके, आपण आता चालू करूया सेशन. नमस्कार मंडळी, मी प्रसाद आथणीकर, महाराष्ट्र मंडळ शिकागो 2022 चा उपाध्यक्ष. यावर्षी आपण जो भ्रमण गाथा नावाचा एक ग्रुप चालू केला आहे आणि विविध ट्रॅव्हलर्स आपल्या महाराष्ट्र मंडळातले सगळीकडे ट्रॅव्हल करतात आणि दे टेल अस देअर फनी स्टोरीज अँड गुड स्टोरीज about their travel plans and what they did and how they did it. तर मी आता आपल्या भ्रमणगाथाची ऍडमिन कविता कुलकर्णी हिला विनंती करतो की सेशन चालू करावं. थँक्स प्रसाद. नमस्कार, मी कविता कुलकर्णी तुमच्या सगळ्यांचं भ्रमणगाथाच्या 7व्या सत्रात स्वागत करते. तर मंडळी, भ्रमणगाथाचं आजचं खूपच इंटरेस्टिंग असं प्रेझेंटेशन प्रिया पाटणकर सादर करत आहे. प्रिया आपल्यासारखीच प्रवासवेडी आहे, तसेच तिला लिखाणाचीही खूप आवड आहे. आज ती आपल्याला ज्या ठिकाणी घेऊन जाणार आहे ते ठिकाण आपल्या आतापर्यंत झालेल्या ठिकाणांपेक्षा खूप वेगळं आहे. ऑल टुगेदर डिफरंट कॉन्टिनेंट, डिफरंट कल्चर, डिफरंट कुझिन. त्यामुळे तुम्हाला नक्कीच सगळ्यांना त्याच्यात इंटरेस्ट असेल. तर पाहूया आता आपण प्रियाचं प्रेझेंटेशन. चला तिच्याबरोबर आपण सगळे साऊथ आफ्रिकेच्या सफरीला जाऊया. प्रिया, यू मे स्टार्ट. थँक्यू कविता. थँक्स प्रसाद. MMC च्या भ्रमण गाथावर हे प्रेझेंट करायला आय थिंक सो आय एम व्हेरी लकी की आय एम एबल टू प्रेझेंट दिस. माझ्या सगळ्या भ्रमण गाथा मित्रमैत्रिणींना हॅलो. आणि सो लेट्स स्टार्ट आवर जर्नी ऑन साऊथ आफ्रिका. सो साऊथ आफ्रिका ही एक अतिशय इंटरेस्टिंग अशी जागा आहे बघायला जायला. आम्ही जेव्हा प्लॅन केलं तेव्हा 2019 मध्ये प्री पॅन्डेमिक आम्ही गेलो होतो आणि डिसेंबर मध्ये साधारणतः एका गरम ठिकाणी जायचं असं ठरवून आम्ही सदर्न हेमिस्फिअर मधलं साऊथ आफ्रिका किंवा पेरू याच्यामध्ये डिसिजन घेताना because of its natural beauty आणि lot of varied natural beauty आम्ही साऊथ आफ्रिका सिलेक्ट केलं. So I'll go ahead and talk about few things that we saw in South Africa. आम्ही काय तयारी केली वगैरे. सगळे फोटो मी इंटरनेट वगैरे वरनं घेतलेले. So there is just a disclosure out there की फोटो आम्ही घेतलेले नाहीयेत म्हणून. So what you see in the first slide itself, yes, this is truly how South Africa looks. Bushes, animals, wild animals, and a lot of natural beauty. So साऊथ आफ्रिकेला जर जायचं असेल तर बरीच तयारी करावी लागते आणि आय डेफिनेटली थॉट की कुठे दुसरीकडे ट्रिपला लाईक युरोप किंवा म्हणजे युरोप किंवा से अमेरिकेत कुठे ट्रिपला जाणं किंवा से हवाई, आईसलंड वगैरे दुसरीकडे कुठेही ट्रिपला जाण्यापेक्षा आफ्रिकेला जाणं याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रिपरेशन इन्व्हॉल्व होती. सो पहिली स्टेप आम्ही केली ती म्हणजे वी स्टार्टेड गुगलिंग आणि वी फाउंड आउट की साऊथ आफ्रिकाला US तर्फे म्हणजे युएसच्या जर तुम्ही travel.state.gov साईटवर गेलात तर त्यांनी दिलेलं आहे की यू शुड प्रॅक्टिस प्रिकॉशन ट्रॅव्हलिंग साऊथ आफ्रिका. आणि त्याच्यासाठी त्यांनी दिलेलं कारण म्हणजे तिथं बऱ्यापैकी अनरेस्ट असते, आंदोलनं वगैरे होतात किंवा धरणे किंवा थोडीशी दगडफेक हे ते वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी पटकन घडतात म्हणून साधारणतः साऊथ आफ्रिकेला त्यांनी ऑन अ वॉच म्हणून कंट्री आहे. आम्ही साधारणतः कुठे ट्रॅव्हल करायला जाताना स्मार्ट ट्रॅव्हल एनरोलमेंट प्रोग्राम मध्ये एनरोल करतो, पण साऊथ आफ्रिकेला जाताना डेफिनेटली डू दॅट. इट बेसिकली गिव्स यू अलर्ट्स ऑन व्हॉट्स हॅपनिंग इन दॅट कंट्री.
it tells the government, the US government, that you are traveling that country. It also gives you immediate access to contact information for local US embassies वगैरह वगैरह. So definitely, plan on enrolling there. One should enroll when you travel everywhere or anywhere outside of US. I think so. South Africa, we definitely felt more equipped when we enroll into this particular program. आफ्रिकेला जायचं म्हणजे इम्युनायझेशन पण बऱ्यापैकी अप टू डेट करावं लागतं. आम्हाला हेप सीचं आय थिंक इम्युनायझेशन घ्यावं लागलं. वी ऑल्सो हॅड टू टेक येलो फीवर इम्युनायझेशन आणि मलेरियाच्या गोळ्या सुरू कराव्या लागतात. इम्युनायझेशन इफेक्टिव्ह व्हायला ऍटलिस्ट मिनिमम 15 दिवस लागतात. त्यामुळे ऍटलिस्ट अ मंथ बिफोर make sure that you check with on the WHO site and find out what immunization is needed to visit South Africa. आता तुम्ही साऊथ आफ्रिकेबरोबर अजून कुठल्या दुसऱ्या देशाकडे जात असाल तर त्यांचा काही वेगळी रिक्वायरमेंट असायची शक्यता आहे. पण डेफिनेटली चेक दॅट साईट. डॉक्टरकडे जाऊन सुद्धा जर तुम्ही सांगितलं तुमच्या रेग्युलर डॉक्टरकडे किंवा द नर्स प्रॅक्टिशनर्स दॅट यू सी, तरी ते की आम्ही साऊथ आफ्रिकेला जातोय तर दे विल डेफिनेटली मेक शुअर दे इम्युनाइज्ड यू फॉर सर्टन लाईक येलो फीवर, लाईक हेप ए, हेप सी आणि मलेरियाचं मेडिकेशन ते सुरू करतात. मलेरियाचं मेडिकेशन सुद्धा 15 दिवस आधी सुरू करावं लागतं आणि विजिट नंतर 15 दिवस नंतर पर्यंत घ्यावं लागतं. क्रुगर पार्कला जर तुम्ही राहणार असाल तर तुम्हाला खूप आधी प्लॅनिंग करावं लागतं, कारण तिथं राहायला लॉजिंग अँड बोर्डिंग किंवा काही सफारी जर तुम्हाला बुक करायची असेल तर ती तुम्हाला आधीपासून बुक करावी लागते, बरेच आधीपासून. सो डेफिनेटली प्लॅन ऑन मेकिंग शुअर तुम्ही किती दिवस क्रुगरला जाणार आहात. आम्ही सगळ्याची तयारी बहुतेक 3.5-4 महिने आधीपासून केली होती आणि क्रुगर पार्कचंही बुकिंग आम्ही तेवढंच आधी केलं होतं. पार्क मध्ये राहावं लागतं. यू कॅन्ट स्टे फार ऑफ जोहान्सबर्ग किंवा असं काही. जसं इथं तुम्ही इथं जर तुम्ही डिझनीलँडला गेलात तर तुम्ही डिझनीलँडच्या बाहेर राहू शकता आणि किंवा डिझनी पार्कच्या बाहेर राहू शकता आणि तरी व्हिजिट करता येतं, तसं नाहीये ते. सो यू हॅव टू डेफिनेटली मेक शुअर यू हॅव लॉजिंग अँड बोर्डिंग अवेलेबल. याचबरोबर तुम्ही कुठल्या वेगवेगळ्या सिटीजना जाणार आहात हे पण प्लॅन करा इन साऊथ आफ्रिका. सो यू कॅन स्टार्ट लुकिंग ॲट व्हॉट आर द लोकल कंडिशन्स. थोडीशी साऊथ आफ्रिकेची जर हिस्ट्री तुम्ही वाचली तर दॅट विल डेफिनेटली हेल्प अंडरस्टँड द ग्राउंड सिच्युएशन इन साऊथ आफ्रिका. सो as little as Wikipedia किंवा मी तर ऍक्च्युअली ट्रॅव्हलचं नॅशनल जिओग्राफिकचं पुस्तकही आणलं होतं. लायब्ररीत आपल्याकडे खूप सारी ट्रॅव्हलची पुस्तकं अवेलेबल असतात, त्याच्यातनं काय ना थोडीशी माहिती गोळा करा, म्हणजे इट हेल्प्स यू टू अंडरस्टँड द इंडिपेंडन्स स्ट्रगल, अपार्थाईड लेजिस्लेशन, आणि बऱ्यापैकी थोडीशी माहिती होते, कारण साऊथ आफ्रिकेची ग्राउंड कंडिशन थोडी वेगळी आहे. कुठल्याही प्रकारचे व्हॅल्युबल्स कॅरी करू नका. सगळ्या ट्रॅव्हल डॉक्युमेंट्सच्या कॉपीज ठेवा. ओरिजिनल डॉक्युमेंट सेफ राहतील हे बघा. अगेन आय वुड लाईक टू रिपीट, वी आर नॉट गोइंग फॉर European, American, Hawaiian kind of a trip. So please make sure you are carrying things along with you accordingly. Please do not carry any valuables. या सोबत आम्ही काही गोष्टी नक्की घेतल्या होत्या इथून जाताना. बरेचदा आम्ही गरम ठिकाणी जाऊन सनस्क्रीन विकत घेतलाय. माय रेकमेंडेशन वुड की इथून जाताना सनस्क्रीन, बग स्प्रे घेऊन जा. बग बाईट साठी छोटं ऑइंटमेंट मिळतं, ते घेऊन जा. गॉगल्स, लॉंग ट्रिमच्या हॅट्स नक्की लागतात. I would recommend cotton clothing which are more overall covering. The sun in South Africa is completely different. म्हणजे मला with this skin tone, I never had a problem of peeling skin, sunburns and all that.
पण साऊथ आफ्रिकेत येस डेफिनेटली देर वॉज लॉट ऑफ स्किन पिलिंग, सनबर्न आणि जळजळ होणे वगैरे सगळं होतं. सो डेफिनेटली प्लॅन टू वेअर कॉटन क्लोथ्स विच कव्हर ऑल ओव्हर. रेन गिअर आम्ही पॉन्चोज घेऊन गेलो होतो. बायनॉक्युलर्स आर मस्ट. तुम्ही कुठल्याही प्रकारचं नॅचरल सफारीला जाणार असाल तर बायनॉक्युलर्स आर मस्ट. Camera definitely if you want to capture some moments. Shoes are must. Flip-flops किंवा open toed shoes I would recommend a big no for the same reasons. आमच्याकडे माझ्या मुलीला पायाला सनबर्न झाला होता आणि इट इज व्हेरी व्हेरी पेनफुल तुमच्या पायाला सनबर्न झाल्यावर, कारण यू बेसिकली कांट इवन वेअर युअर शूज प्रॉपरली आफ्टर दॅट. त्यामुळे शूज ऑल टाइम इज व्हॉट आय वुड रेकमेंड. युनिव्हर्सल प्लग अडॉप्टर्स ॲज लाईक व्हिजिटिंग एनिवेअर आउटसाइड ऑफ US. साऊथ आफ्रिकेचा आम्ही सिम कार्ड घेतलं होतं, त्यासाठी इथून आम्ही ऍडिशनल फोन घेऊन गेलो होतो. तिथं असताना स्ट्रीट फूड वी अवॉइडेड. कॉन्स्टंटली वी ट्राय टू स्टे हायड्रेटेड. आम्ही कार रेंट केली होती, इथून रेंट करून ठेवली होती. आय थिंक सो हर्ट्स आहे तिथं आणि एंटरप्राइज पण आहे. सो डेफिनेटली प्लॅन इफ यू वॉन्ट टू ड्राईव्ह यू कॅन रेंट अ कार. इंडियात ड्राईव्ह करतात त्या प्रकारचं ड्रायव्हिंग आहे आणि इफ यू कॅन ड्राईव्ह इन इंडिया यू शुड बी एबल टू ड्राईव्ह इन साऊथ आफ्रिका टू. आम्ही इथून व्यवस्थित सगळं कन्फर्म करून गेलो होतो, अगदी इन्शुरन्स घ्यायचा का गाडीचा वगैरे सगळं प्लॅन करून आम्ही इथून त्यांच्याशी बोलून गेलो होतो. साधारणतः डू नॉट गो स्ट्रे किंवा वॉक अलोन इन द डार्क वगैरे जनरल मध्ये तिथं सगळेच जण तुम्हाला हे सांगतील. मी इथून जाताना आय हॅड टेकन सिरियल बार्स, a food item which I think so we always kept with us. There was a time when we really had to use it also. And everything over there is open dusk to dawn. So there is nothing like a, dusk to sunset. So sunrise to sunset. So there's nothing like a clock. So he's planned to carry a torch. Amala titho vikat gheyawa lagla torch. But a torch definitely helps because you leave a place when it's dark and when it sunsets and it actually becomes dark pretty fast after the sunset. So those were some precautions. याच्या पुढे मी आयटरनरीज जाणार आहे, पण ऑन अ व्हेरी हाय लेवल आय वुड जस्ट लाईक टू से की तुम्हाला जर नॅचरल ब्युटी बघायची असेल, नेचर, अ डिफरंट काइंड ऑफ नेचर, तर साऊथ आफ्रिका इज अ व्हेरी ब्युटिफुल कंट्री टू विजिट. क्रुगर पार्क हे मी फक्त गुगल करून ऐकलं होतं की सम पीपल जस्ट फॉल इन लव्ह विथ दॅट प्लेस. क्वाईट अ पर्सेंटेज revisits आणि I had also found some people who just moved there to live in Kruger Park. जरा वाचून असं वाटलं एक्स्ट्रीम आहे, पण when I visited I'll tell you it's kind of a heaven on earth. That's one place where you really think that, oh, I wish I get lost over here, to be never found. So definitely Kruger Park is a beautiful place. It's a must see. You should go ahead and see that place. तिथं गायडेड सफारीज असतात. आम्ही गायडेड सफारीज घेतल्या होत्या कारण त्यांना तिथं साधारणतः कुठल्या वेळी कुठे प्राणी असतात, सायटिंग्स ना ते ट्रेंड असतात. म्हणजे आपल्याला साधारणतः एकदम कोणी सांगितलं इथं लेपर्ड आहे आणि शोध, तर आपण तास शोधत बसू अनलेस ऑफकोर्स द लेपर्ड अटॅक्स ऑन यू. पण या लोकांना सवयीने ते त्या प्रकारच्या नेचरमध्ये त्यांना साईट करू शकतात. सो डेफिनेटली अ गायडेड सफारी टूर ऍटलीस्ट वन ऑफ देम इज रेकमेंडेड. सर्व प्रकारचं प्राणी दिसतात तुम्हाला. सेल्फ गायडेड टूर्स पण आम्ही घेतल्या होत्या, आम्ही आमचं सुद्धा जाऊन बघितलं होतं. आम्हाला सुद्धा प्राणी दिसले होते. आणि नाईट सफारीज आहेत. सो डेफिनेटली मेक शुअर यू गो टू सी द नाईट सफारीज ऑल्सो. एकदा तरी हा अनुभव घ्यायला पाहिजे. खूप सकाळी एकदम पहाटे 2-3 वाजता ती सुरू होते आणि इट्स अन एक्सपिरियन्स टू नॉट मिस इफ यू लाईक द ॲडव्हेंचर.
केप टाउनला आम्ही गेलो होतो. केप टाउन वॉज अ स्मॉल युरोपियन बीच टाउन. इट्स व्हेरी ब्युटिफुल सिरीन. इट्स लाईक यू गो देअर अँड यू फील लाईक यू आर इन युरोप. आय लिव्ह इट टू दॅट. तिथून आम्ही केप ऑफ गुड होपला गेलो होतो, जिथं एक छोटा ट्रेक आहे. आणि इट्स अ प्लेस टू विजिट. आपण लहानपणी बरेचदा केप ऑफ गुड होप बद्दल माहिती वाचलेली असते. वास्को द गामा नी त्याला चक्कर मारून भारताला आला होता तो. सो दॅट्स वन प्लेस टू विजिट. मी जास्त त्याच्याबद्दल त्या स्लाइड मध्ये बोलीन. आम्ही गार्डन राऊटला ड्राईव्ह केलं आणि इट्स अ व्हेरी सिरीन राऊट. इट्स पहिला भाग सुरुवातीचा इज व्हेरी टिपिकल साऊथ आफ्रिका. गोल्डन, दॅट्स द वे वी कॅन डिफाईन इट. लाईक आपण महाराष्ट्रात म्हणतो काळी माती आहे, किंवा शिकागो खोदलं खूप तर लाल माती दिसते, तसं आफ्रिका हॅज गोल्डन. इट्स फुल फ्लॅट आणि गोल्डन आहे ती माती प्रदेश सगळा. आणि दुसरा हिली आहे, एखाद्या हिल स्टेशनला गेल्यासारखं वाटतं. सो गार्डन राऊट इज समथिंग वन शुड नॉट मिस. अडोला गेलो होतो आम्ही. लॉट्स ऑफ एलिफंट्स टू सी. एलिफंट इज अ व्हेरी क्यूट अॅनिमल. सो आय वुड रेकमेंड डेफिनेटली गोइंग टू अडो. मी फक्त एवढीच एक लाईन इथं आफ्रिकन फूड बद्दल दिलेली आहे, आणि त्यासाठी पर्सनली माझं असं कारण आहे की आय हॅव स्टॉप ट्रॅव्हलिंग फॉर फूड, but I know there are a lot of foodies around here, and food is one of the main attractions. But it's very nice, spicy, एकदम वेगळा स्पाइस आहे. आपण आफ्रिकन फूड मध्ये वापरलेल्या स्पाइसचं कॉम्बिनेशन बहुधा फक्त आफ्रिकेतच साऊथ आफ्रिकेत खाऊ शकतो. हल्ली बाहेर पेरी पेरी सॉस वगैरेच्या नावाखालती पण मिळतो. पण व्हेरी स्पायसी अँड व्हेरी टेस्टी फूड. They definitely cook in a very different oil, sesame, mustard वगैरे, मस्टर्डची वगैरे सवय असेल तर you will definitely like it. आणि we definitely enjoyed. आम्ही one of the meals was purely South African, which I think is pretty memorable. So moving on to the map, so that I can tell where how we traveled. आम्ही फ्लाय करून इथं जोहान्सबर्गला आलो. जोहान्सबर्ग वरून आम्ही इथं क्रुगर पार्कला गेलो. इट इज नॉर्थ ऑफ साऊथ आफ्रिका, म्हणजे नॉर्थ ऑफ जोहान्सबर्ग. क्रुगर पार्क इज बिटवीन मोझाम्बिक, झिम्बाब्वे आणि साऊथ आफ्रिका. तर तुम्ही फक्त साऊथ आफ्रिकेचा भागही बघू शकता किंवा बाकीच्या देशांमध्ये सुद्धा जाऊन क्रुगर पार्कचा भाग बघू शकता. आम्ही साऊथ आफ्रिकनच भाग बघितला फक्त. तिथून आम्ही फ्लाय करून, सो फ्रॉम जोहान्सबर्ग वी फ्लू टू केप टाउन. केप टाउनला आम्ही इथं केप ऑफ गुड होप, रॉबर्स आयलंड वगैरे सगळं हे बघितलं. तिथून वी स्टार्टेड आवर गार्डन राऊट, आणि गार्डन राऊट स्टार्ट्स फ्रॉम द केप टाउन and ends in Port Elizabeth. So we drove all this route, visited Cape of Agulhas, Mossel Bay, वगैरे हे सगळं, जॉर्ज, सगळं आम्ही हे ट्रॅव्हल करून we came till Port Elizabeth. आणि फ्रॉम पोर्ट एलिझाबेथ वी फ्लू बॅक टू जोहान्सबर्ग, आणि वी फ्लू बॅक टू शिकागो. दरबान इज अनदर प्लेस जिथं बरीच लोक जातात फ्लाय करून बघायला. आम्ही सॉरी वी डिड नॉट डू दॅट, कारण आमच्याकडे जेवढे दिवस होते त्या मनाने आम्हाला क्रुगरमध्ये जास्त द्यायचे होते. त्यामुळे समथिंग विच वी कुडंट डू. मी तुम्हाला I'll show you when I walk through the itinerary. I'll also tell you how you can actually include Durban. सो आम्ही फ्लाय करून शिकागोहून अदिस अबाबासला गेलो, आणि अदिस अबाबासून जोहान्सबर्गला, आणि वी फ्लू बॅक सेम वे ऑन डे 16th and 17th. शिकागो टू अदिस अबाबास टू जोहान्सबर्ग टू अदिस अबाबास टू शिकागो. इथून न्यूयॉर्क, आणि न्यूयॉर्क टू केप टाउन अशी पण एक फ्लाईट आहे.
अमेरिकन का युनायटेड, वन ऑफ दोज फ्लाईज दॅट वे. आणि इफ यू डू दॅट, आय थिंक सो यू डू सेव्ह सम टाइम इन ट्रॅव्हलिंग. कारण अदिस अबाबाचा हा जो इथला पहिला सुरुवातीला वेळ आहे, वी हॅड अ ब्रेक ऑफ अबाउट 6 to 7 hours. तर तो इफ यू कॅन अवॉइड, आय थिंक सो यू कॅन इझिली स्क्वीज वन डे टू गो टू दरबार. So first 2 days were trying to go to South Africa. It is quite a journey. आपल्याला भारतात जाऊन 22 तास ट्रॅव्हल करणे we find it easy. पण एकदम साऊथ आफ्रिकेला जाणं, सो इज लाईक सिमिलरली यू ऍक्च्युअली ट्रॅव्हल फॉर लाईक ऑलमोस्ट 20 hours टू जस्ट रीच जोहान्सबर्ग. आम्ही रात्री पोचलो जोहान्सबर्गला. तिथून अगेन आय जस्ट क्विकली रिपीट इट. आम्ही तिथून सकाळ सकाळ क्रुगर नॅशनल पार्कला गेलो. वी रेंटेड अ कार इन जोहान्सबर्ग. तिथून आम्ही क्रुगरला ड्राईव्ह करून गेलो. क्रुगरला 3-4 दिवस आम्ही गाडी ठेवली होती आमच्याकडे. मग आम्ही जोहान्सबर्गला परत आलो. जोहान्सबर्गला आम्ही गाडीने नाही फिरलो. वी टूक अ हॉप ऑफ फॉर जोहान्सबर्ग. कारण एकच दिवस होता, काय काय बघायचं हा प्रश्न होता. आणि थोडस देर आर प्लेसेस इन जोहान्सबर्ग वेर पीपल से डोंट लँड इन वन ऑफ दोज एरियाज. तर आम्ही प्रिकॉशनरी म्हणून वी डिड नॉट ड्राईव्ह मच इन जोहान्सबर्ग. तिथून आम्ही गाडी देऊन टाकली होती. मग आम्ही जोहान्सबर्ग बघितलं. तिथून वी फ्लू ऑन द नेक्स्ट डे अर्ली मॉर्निंग टू केप टाउन. पहिल्याच दिवशी वी हॅड इनफ ऑफ टाइम टू सी केप ऑफ गुड होप. So I am very much I was the one who very much wanted to go to South Africa and see Cape of Good Hope for a couple of things. I'm trying to see how Vasco da Gama did the whole journey. मी मागच्या 2 महिन्यापूर्वी पोर्तुगलला पण गेले होते. The guy actually started from Portugal, went around Cape of Good Hope, went to some place in Mozambique, which I have not visited. And then he went to Goa. I also visited Goa a year back. And I really wanted to see and at least touch those places where, Vasco da Gama went. आणि म्हणून मला तिथे जायचं होतं. So I didn't spend even a few hours. म्हणजे आम्ही we flew into Cape Town and we immediately went to Cape of Good Hope. दुसऱ्या दिवशी आम्ही केप टाउनला हॉप ऑन ऑफ केली. केप टाउनला खूप सारे ऍडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत. पॅराग्लायडिंग, बंजी जम्पिंग, सो आम्ही बऱ्यापैकी ऍडव्हेंचर स्पोर्ट्स केले केप टाउनला. आणि डे 12 ला वी स्टार्टेड ड्रायव्हिंग टू गार्डन राऊट. एकदम सुरुवातीलाच वी स्टॉप्ड ॲट अगुलहास. अगुलहास इज द सदर्न मोस्ट टिप ऑफ साऊथ आफ्रिका. इट्स अ प्लेस टू गो. I'll talk about it too. Next day we stayed at Kinsa. आणि मग तिथून वी वेंट टू पोर्ट एलिझाबेथ. पोर्ट एलिझाबेथला एक दिवस राहून आम्ही अडो नॅशनल पार्क केला. आणि मग तिथून वी फ्लू बॅक टू जोहान्सबर्ग आणि वी फ्लू बॅक टू अदिस अबाबा. सो टोटली 17 डेजचा ट्रॅव्हल होता. क्रुगर पार्क मी आधी सुद्धा सांगितलं, इट्स अ प्लेस टू विजिट. इफ यू लाईक टू सी एनिमल्स, इट्स प्लीज डू नॉट मिस. Just as a fact, Kruger Park is one of the largest reserve in all of South Africa. So even if you have gone to other South African safari parks or animal parks, make sure you do not miss Kruger. There's just enormous number of animals that roam around there. बिग 5 असा एक आफ्रिकन कन्सेप्ट आहे. लायन, रायनो, लेपर्ड, आफ्रिकन बफेलो आणि एलिफंट्सचा. बिग 7 पण आहे, ज्याच्यात 2 पाण्याचे प्राणी आहेत. पण यू डेफिनेटली सी बिग 5. येस, यू सी द लेपर्ड, यू ऑल्सो सी द लायन, यू सी द लायनेस, यू सी द कब्स, यू सी द रायनोज, अ टन ऑफ एलिफंट अँड अ टन ऑफ आफ्रिकन एनिमल्स वेन यू आर इन क्रुगर पार्क. आम्ही एक गायडेड टूर घेतली, अगदी साधी घेतली. आम्ही सेल्फ टूर केली आणि तिसऱ्या दिवशी परत आम्ही सेल्फ टूर केली.
So we enjoyed the self tours, but the guided tour basically makes sure that you see all the animals, birds, reptiles, flowers, trees, and everything, flora as well as fauna. So guided tour definitely घ्या. What we did not go for is तिथं पूर्ण पार्क मध्ये अशी पद्धत आहे की एक स्मॉल एरिया कंपाऊंडनी बंद करायचा. तिथे हे सगळे प्राणी असतात आणि इट्स लाईक अ रिसॉर्ट. दे कॉल इट रिसॉर्ट सफारी. सो तिथं जाऊन तुम्ही बेसिकली यू लर्न टू यू सी ऑल द एनिमल्स, बट इट इज समवॉट काइंड ऑफ सीइंग देम इन अ झू. वी डेफिनेटली डिड नॉट डू दॅट. आम्ही साधी क्रुगर पार्कची असलेली गायडेड टूर घेतली. त्यामुळे डेफिनेटली ती घ्या. फॅन्सी एनक्लोज पार्कची घ्यायची काही गरज नाहीये, सगळे प्राणी तरी पण दिसतात. सो क्रुगर इज द बिगेस्ट हायलाइट ऑफ साऊथ आफ्रिका. जोहान्सबर्ग मध्ये लाईक आय सेड यू हॅव टू बी लिटिल बिट केअरफुल. आम्ही पहिल्या दिवशी जेव्हा ड्राईव्ह केलं तेव्हा वी ऍक्च्युअली ड्रोव थ्रू one of the places which people had said you shouldn't drive. आम्ही ऍक्सिडेंटली तिथे लँड झालो आणि थोडस आय थिंक सो we are used to being, we have seen such kind of poverty, झोपड्या वगैरे, so it's less intimidating, but you never know what dangers can hide in this area. So again we did not drive in Johannesburg. महात्मा गांधींचा एका चौकामध्ये मध्यभागी फोटो आहे, सॉरी स्टॅच्यू आहे. तो त्यांच्या हॉप ऑन हॉप ऑफ मध्ये नक्की दाखवतात. It's a very proud moment. So definitely it's nice to see MK Gandhi's statue there. Soweto museums आहेत, मंडेला हाऊस, कॉन्स्टिट्यूशन हिल, अपार्थीचे म्युझियम्स वगैरे, हे सगळे एक म्युझियम कॉम्प्लेक्स सारखं आहे. Definitely go there. It helps us to understand what is the South African history. Somewhere history mahit nasli tari as a history premi, I would say one should see that. 1996 पर्यंत तिथं वर्णद्वेष होता. So we are not talking about something that happened 70 years back, 90 years back, 100 years back, 50 years back. Also talking something that happened 25 years back. आणि it's alarming to see ki 1996 पर्यंत there were people who believed in वर्णद्वेष. It is very gruesome to see इफेक्ट ऑफ त्या वर्णद्वेषाचा, अपार्थीचा इफेक्ट जो राहिला आहे अजूनही दिसतो, कारण पहिली पिढी अजून जे त्यातनं गेली ती अजून आहे तिथं. सो इट्स हार्ट ब्रेकिंग टू सी दॅट. आणि लाईक आय सेड, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट द हिस्ट्री ऑफ द कंट्री टू बी एबल टू अप्रिशिएट व्हॉट यू आर सीइंग देअर इन दॅट कंट्री. सो yep, that's about Johannesburg. Definitely a place to see. Cape Town मध्ये it's a very typical beach place. Camps Bay beach आहे. मग I think so even this one Boulder Bay ला सुद्धा बऱ्यापैकी बीचेस आहेत. Boulder Bay ला खूप सारे पेंग्विन्स दिसतील नॅचरल हॅबिटॅट मध्ये. यू कॅनॉट टच देम. फॅमिलीज असतात पेंग्विन्सच्या, लार्ज फॅमिलीज, बेबीज, फादर्स, मदर्स, सगळे दिसतात. These penguins are not as big as अंटार्क्टिकातले असतात ते, किंवा आपण जे नॅशनल जिओग्राफी किंवा टीव्हीवर बघतो तसे. बट इट्स अ प्लेस टू सी. इट्स नाईस टू सी द पेंग्विन्स देअर इन द नॅचरल हॅबिटॅट. इथं हे जे वर दिसतंय पिवळी फुलं, दॅट इज फ्रॉम द बोटॅनिकल गार्डन. वेगळाच जागा आहे बघायला जायला. सँड मध्ये काय काय उगवतं, त्यांच्या टेरेन मध्ये काय काय दिसतं हे बघायला जाणं. बाय द वे, ऑन दॅट नोट आय वुड लाईक टू डेफिनेटली मेन्शन, आफ्रिकेमध्ये जंगल नाहीये. आय ऑलवेज थॉट जंगल वगैरे असेल. देर आर लॉट ऑफ बुशेस, लार्ज बुशेस, स्मॉल बुशेस, अँड ऑल यू सी इज बुशेस. सो इट्स अ कम्प्लिटली डिफरंट टेरेन. बॉटॅनिकल गार्डन इज ब्युटिफुल टू सी. दिस इज केप टाउन. हे जे वर दिसतंय याला टेबल माउंटन म्हणतात. इथं केबल कारनी जाता येतं. इट्स वर्थ गोइंग देअर अँड सीइंग द टेरेन अराउंड ॲज वेल एज सीइंग द ओशन.
सो आणि कुठूनही साऊथ आफ्रिकेत केपटाऊनला कुठे उभे राहिला तरी हा माउंटन दिसतो. सो दॅट्स द टेबल माउंटन. आणि दिस इज मी आय स्टॉकची इमेज घेतली आहे, पण दिस इज केप ऑफ गुड होप. Hop on Hop Off is a good place to see. Like I said, Cape of Good Hope ला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा खूप गर्दी होती. There are long lines to go enter that place. तिथे एक फनिक्युलर आहे जी घेऊन तुम्ही त्या एका टॉप पॉइंटला जाऊ शकता, जिथून तुम्हाला केप दिसते समोर आणि सगळा ओशन दिसतो. तर ती हाईक पण करता येते. साधारण 45-50 मिनिट्सची हाईक आहे. बट अनलेस यू आर इन गुड कंडिशन, आय डोंट थिंक सो आय वुड रेकमेंड द हाईक. They are very sensitive to wind and rain. ही जागा खूप रेनी, खूप म्हणजे खूप विंडी अशी जागा आहे. खूप थडाथड मोठ्या उंच लाटा त्या केपला येऊन आदळत असतात. तुम्हाला ते ऑफकोर्स दिसतात, फक्त त्याचा काही तुम्हाला इफेक्ट होत नाही. पण जनरल असं धुकं असलेली जागा आहे, कारण माझ्या हाताने लाटांमुळे पाण्याचे शिंतोडे उडतात वर. पण इट्स अ ब्युटिफुल प्लेस. खूप वाईल्ड वाटतं तिथं उभं राहिल्यावर. आणि इट रिअली अमेझेस मी दॅट 400 years back somebody actually traveled to that place and then created boats. So it's just amazing. You should visit Cape of Good Hope, definitely. गार्डन राऊट हा एक 300 किलोमीटरचा रस्ता आहे. लाईक आय सेड, इट स्टार्ट्स फ्रॉम केप टाउन, एंड्स इन पोर्ट एलिझाबेथ. आम्ही 3-4 दिवस ड्राईव्ह करत होतो. खूप सिनिक आहे. देर बी लॉट ऑफ प्लेसेस इन बिटवीन विच यू कॅन वेट अँड सी. खूप सारे सुंदर बीचेस, हिली माउंटन्स आणि टिपिकल आफ्रिकन लँडस्केप दिसेल. You can walk a lot around by parking your cars also. Again, same rule. When it's dark, we always camped. म्हणजे of course hotels book केले होते. आणि whenever it was daylight, we traveled. It's a safe place. खूप सारे लोक त्या गार्डन राऊट वरून ड्राईव्ह करतात. So if you stay on the route, it's pretty safe to travel. तिथंच तो बॉलक्रान्स ब्रिज आहे. तुम्ही जर कुठलेही युट्यूबवर बंजी जम्पिंगचा जर शोध घेतला तर बॉलक्रान्स ब्रिज इज द हायेस्ट. I think so it's the biggest gorge to any time to dive. So yeah, that's an amazing place to bungee drive. I would recommend for people who love the adventurous life. Cape of Agulhas, sorry for the picture. मला actually माझ्याकडचा आहे, पण I had to zoom it out a lot. This is the southernmost tip of African continent. This is where the Atlantic Ocean and the Indian Ocean meets. आम्ही पाण्यात पाय वगैरे घालून बघितला. It's a very cold water. very cold water. I think so अंटार्क्टिक मधून डायरेक्टली बाहेर, म्हणजे तिथं खूप जवळ असावा, कारण इट्स लाईक क्रेझी कोल्ड. आणि इट्स अ ब्युटिफुल प्लेस. म्हणजे तुम्ही जर मुद्दामून हे सगळं बघायला, म्हणजे हा सदर्न मोस्ट टिप आहे, अटलांटिक आणि इंडियन ओशन आहे म्हणून बघायला नाही गेलात तरी पण आय थिंक सो इन जनरल इट्स अ व्हेरी ब्युटिफुल प्लेस. थोडासा असा प्रोट्रुडिंग आहे बाहेर, त्यामुळे तुम्ही त्या एका पट्टीवर कुठेही उभे राहिलात तर तुमच्या राईट, लेफ्ट आणि समोर सगळीकडे फक्त समुद्र असतो. फक्त मागे वळून पाहिलं की मागे कुठेतरी जमीन आहे किंवा तुम्ही जमिनीवर उभे आहात असं वाटतं. सो इट्स रिअली अमेझिंग प्लेस टू विजिट, केप अगुल्हास. अड्डो नॅशनल पार्क, लाईक आय सेड, इथं बिग 7 दिसतात. It's a massive park, 3600 square foot if you include the water. And whale and great white shark are the 2 other big 7 animals that you can see here if you you take a boat into the ocean. Port Elizabeth madun you can do boat tours.
So yeah, we did see all the African big seven. खूप सुंदर जागा आहे. There are a lot of ostriches there. किंवा we came across a lot of 6-7 different ostriches. ऑस्ट्रिच हा प्रचंड प्रमाणात मोठा उंच प्राणी आहे. आमची रॅफोर सारखी गाडी होती आणि तो आमच्याही पेक्षा उंच होता. सो दिसतो तसा एकदम नाजूकसा आणि छानसा सुंदर प्राणी वगैरे असं नाहीये. when it actually stands outside your car, even when your cars च्या काचा बंद असतील तेव्हा ऑस्ट्रिच इज अ मॅसिव्ह ॲनिमल. दे कॅन ऍक्च्युअली टॉपल युअर कार ऑफ. It was beautiful to see an ostrich family that close. They race you if they are in good mood. Of course, you're not racing with your car at a high speed, but you have to continue driving it at minimal speed so that they keep on coming along with you. But beautiful place. प्रचंड प्रमाणात एलिफंट्स आहेत आणि यू कॅन ऑल्सो सी लायन अँड लेपर्ड्स वगैरे. आम्ही इथं गायडेड टूर नव्हता घेतला, सेल्फ टूर घेतला, पण वी वॉज स्टिल लाईक आय सेड एबल टू सी ऑल द बिग 7 हियर. पोर्ट एलिझाबेथला वी टूक द बोट टूर विच टेक्स यू इनसाइड द इंडियन ओशन आणि डॉल्फिन्सचा एक बोट टूर होती. देर यू कॅन ऑल्सो टेक अ बिग वेल वॉचिंग टूर आणि विविध टूर्स आहेत. वी वर there for a very short time. So yes, Port Elizabeth is it ends, garden route ends, but it's also a very good place to see, all a beach town. So with that, I think so माझं presentation does come to an end. I would like to say one thing. आम्ही खूप सारे cricket fans आहोत. So when we were here, India was traveling, visiting South Africa. So आम्ही जोहान्सबर्ग मध्ये we did, but if you are interested, you can even sync up your travel to go ahead and see one of the cricket matches too. So something like a tip to always remember, South Africa is also a cricket playing country. If Indians are visiting, why not also see a cricket match? Thank you, प्रिया. थँक यू. खूपच छान झालं प्रेझेंटेशन. खूप वेगळी माहिती मिळाली आणि खूप वेगळं टेरेन आहे. येस, इट इज खूप जबरदस्त वेगळं टेरेन आहे आणि इट्स अ प्लेस टू विजिट. इट्स अन अमेझिंग प्लेस टू विजिट. राईट. खूपच. आणि ते सगळ्यात मेन म्हणजे ती इन्फॉर्मेशन खूप वेगळी होती. तर यू कॅन एनरोल टू द US गव्हर्नमेंट. दॅट वॉज समथिंग न्यू फॉर मी. या आणि नॉर्मली सगळ्यांनाच एनीबडी हू इज आय थिंक सो ट्रॅव्हलिंग शुड डू दॅट. या एक्झॅक्टली. साऊथ आफ्रिकेला आय वुड रेकमेंड. Yeah. तुम्ही बरंच काय काय ऐकाल अबाउट द सेफ्टी इन साऊथ आफ्रिका, बट वी फेल कम्प्लिटली सेफ. आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचित्र अनुभव आले नाहीत. यू जस्ट हॅव टू बी लिटिल बिट कॉशियस. एकदम मॉडेस्टली वागता आलं पाहिजे. You just have to remember that you are not in Europe. This is not a European. Right. You're not going to walk around showing your Prada. So, right. I can understand. Yes. कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता तुम्ही. प्रिया, मस्त झालं का प्रेझेंटेशन एकदम. हो वंदू, थँक्स फॉर जॉईनिंग. अरे माय प्लेजर. ते मला एक विचारायचं होतं, तू सेफ्टीचं म्हणालीस राईट. ऑलवेज थॉट वी हॅव टू ट्रॅव्हल इन अ ग्रुप ऑर समथिंग. तर तुम्ही तसं ग्रुप मध्ये होतात का तुम्ही स्वतः चौघं फक्त? साऊथ आफ्रिकेला आम्ही आमचे 4 जण होतो. आम्ही हॉप ऑन हॉप ऑफ फक्त जोहान्सबर्गला घेतली तेव्हा त्या व्ह्यूनी घेतली की ग्रुप बरोबर गेलं तर इट्स मच बेटर. पण बाकी वेळ इट वॉज जस्ट अस ट्रॅव्हलिंग आणि या इट वॉजंट दॅट बॅड. आम्ही सेल्फ ट्रॅव्हल केलं, सेल्फ ड्राईव्ह केलं. मस्त, खूप छान माहिती दिलीस. थँक्यू. सो यू शुड मेक अ ट्रिप. येस, आपल्या वंदना, आपण जाऊया. आपण चौघं. नक्की. पुढची ट्रिप. हो, राईट. नक्की. अजून कुणाला प्रश्न आहेत? प्रिया, आणि तुम्ही डिसेंबर मध्ये गेला होतात ना, म्हणजे दॅट्स लाईक सदर्न हेमिस्फिअर मध्ये असल्यामुळे आपल्या इथे विंटर तर त्यांचा समर, करेक्ट? हो, त्यांच्या इथं आपल्या समरला विंटर असतो, बर्फ वगैरे नाही पडत.
पण विंटर असतो आणि खूप रेनी असतं. सो द बेस्ट टाइम टू गो इज डेफिनेटली द समर टाइम. आम्हाला एकदाही रेन लागला नाही. खूप गरम असतं, फक्त गरम म्हणजे खूप शार्प सन असतो, फक्त तेवढं लक्षात ठेवायला पाहिजे. ओके ओके. आणि आणि खूप गरम असतं असं नाहीये, म्हणजे यू आर नॉट लाईक इन 100 degrees or ओके 105 degrees or anything, not like that. It's just the Okay. intensity of sunlight is very high. आय सी. आणि मायग्रेट ते इथे नाही ना, ते कुठे असतं माझ्या लक्षात? ते सगळे ऍनिमल्स आता मायग्रेशन म्हणतात ते. काम झालाय ग बाई. हो, नाही, खोकला झालाय मला. नाही, इथं मायग्रेटरी काही बर्ड्स येतात आणि ते तुम्हाला क्रुगर पार्कला दाखवतात ते, की काही बर्ड्स मायग्रेटरी आलेत म्हणून. फ्लेमिंगोज वगैरे असे काही दिसले नाहीत. ओके. ईगल वगैरे इज व्हेरी फेमस इन आफ्रिका, त्यामुळे एक 10-12 प्रकारचे ईगल्स ते तुम्हाला दाखवतील नक्कीच. पण ओके. मायग्रेटरी बर्ड्स येस, लाईक यू से असतात, पण दे जस्ट पॉइंट आउट टू इट. राईट. बाय द वे सतीशनी पण ऐकलं आहे, तो म्हणतोय नैरोबीत असतं ते मायग्रेशन वाटतं. हो, नैरोबीत होता. येस. बट सतीशनी Hi, पण Satish. ऐकलं आणि त्याला पण आवडलं प्रेझेंटेशन. हो, थँक्यू. हाय सतीश. मनोहरनी पण ऐकलं, त्याला पण आवडलं. वी बोथ आर लिसनिंग. इट्स व्हेरी गुड. हो, दॅट्स गुड. हॅलो मनोहर. Hi, very Hi. nice. Hi. थँक्यू. अजून काही So, प्रश्न? आता जरी नसले, नंतर कोणाचे प्रश्न असले तरी तुम्ही 1 on 1 प्रियाला विचारू शकता, Yes. किंवा आपल्या भ्रमण गाथाच्या मंचावर सुद्धा टाकले तरी प्रिया रिप्लाय नक्कीच देईल. येस, डेफिनेटली. आणि काही तुम्ही म्हणजे प्लॅन करत असाल ट्रिप, तर डेफिनेटली आय कॅन शेअर अ लॉट ऑफकोर्स वी हॅव टू कॉन्टॅक्ट यू. आणि त्याच्यासाठी तर नक्कीच थोडा तरी बूस्ट पाहिजे, त्याच्याशिवाय नाही होणार. विच प्रिया आय एम शुअर विल बी एबल टू गिव्ह अस. येस, डेफिनेटली. Okay, thank you, Priya. Thank you so much. The presentation was really very good. थँक्स अ you, लॉट Prasad. अगेन. थँक्यू एव्हरीबडी. Prasad. थँक्यू प्रिया. आणि स्पेशली तू डॅलस मध्ये असताना हे करतेस. हो ना, खरंच. आणि बरं नसतं ना, काळजी घे Yeah. स्वतःची. Thank you, Prasad. Thank you, Flyer team. Thank you, team members, for attending. खूपच छान झालं सेशन. असंच आपलं पुढच्या महिन्याचं पण सेशन आपण 27 सप्टेंबरला करणार आहोत. त्याच्याबद्दल माहिती आम्ही देऊच भ्रमणगाथाच्या आपल्या मंचावर. तोपर्यंत टेक केअर. सी यू सून. थँक्स कविता प्रसाद. थँक्यू. बाय गाईज, गुड नाईट. थँक्यू.